नमस्कार मित्रांनो, वेलकम टू डिटेलिंग योगी. आज आपण थारॉक्सवरती काम करणार आहोत. सो ही गाडी आपल्याकडे मुरबाडवरून आलेली आहे आणि मुरबाड आपल्या स्टुडिओपासून जवळपास 3 ते 4 तासावरती आहे. एक 80-90 किलोमीटर असेल मला वाटतं. क्लायंट्स आणि माझं बोलणं जवळपास 3 महिन्यापासून चालू आहे आणि 3 महिन्यात बऱ्याचशा गोष्टी आम्ही डिस्कस केल्या. त्यांना गाडी स्पेसिफिक काही त्यांच्या कंडिशन होतं, गाडी तशीच पाहिजे होती म्हणून त्यांनी डिलिव्हरी पण डिले केली. त्यांना गाडीच्या इंटिरियरमध्ये तो कॉफी कलर पाहिजे होता, जो कंपनीने लवकर दिला नाही आणि त्यानंतर त्यांना 3 महिन्यानंतर ती गाडीची डिलिव्हरी मिळाली आणि त्यानंतर आपल्याकडे येऊन आले. सो हा प्रवास 3 महिन्याचा जो होता, बऱ्याचशा गोष्टी डिस्कस झाल्या. आम्ही ऑलमोस्ट मित्रच झालो. गाडीमध्ये आपण बऱ्याचशा गोष्टी केलेल्या आहेत. PPF, सन कंट्रोल फिल्म, त्यानंतर बऱ्याचशा ॲक्सेसरीज फिट केलेल्या आहेत. गाडीचं मॅकवेल पेंट केलेलं आहे. सो व्हिडिओ बघताना तुम्हाला मजाच येईल. गाडीचं काम खूप चांगलं झालेलं आहे. या गाडीमध्ये आपण 8 इयर्स वॉरंटीवाला गरवारेचं PPF करणार आहोत आणि हे PPF करताना बरेचसे चॅलेंजेस असतात, कारण थारॉक्स ही गाडी जी अशी आहे त्यामध्ये कट्स वगैरे खूप केअरफुली द्यावे लागतात आणि त्यानंतर जे स्ट्रेच असतात ते स्ट्रेच पण खूप केअरफुली करावे लागतात, नंतर स्ट्रेच मार्क खूप जास्त लवकर दिसू शकतात. व्हिडिओच्या एंडमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी समजतीलच की काम कसं झालेलं आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला स्टार्ट करूया.